आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मोती तलाव येथील विसर्जन स्थळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून पुष्पवृष्टी करण्यात आली. अनेकांनी हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपला. सावंतवाडी शहरातील गणरायांचं विसर्जन ऐतिहासिक मोती तलावात केलं जातं. गणेश भक्तांना कोणतीही उणीव भासू नये यासाठी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी जातीनिशी लक्ष घालून प्रशासनाकडून चोख व्यवस्था केली. यासह लाडक्या गणरायाला उत्साहात निरोप देता यावा यासाठी विसर्जन स्थळी शिवसेनेकडून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून पुष्पवृष्टी करण्यात आली. कोल्हापूर येथून विशेष मशिनरी यासाठी मागवण्यात आली होती. त्यामुळे तलावाच्या विसर्जन स्थळांना वेगळा लूक पाहायला मिळाला. गणेश भक्तांनी या खास नियोजनासाठी मंत्री केसरकरांचे आभार मानत लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप दिलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.